फ्रेंड्स, मी तुमचा मित्र सर्वेश डुबळे तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे द फोटो बॉक्स. आपला जो पहिला व्हिडिओ आहे तो आहे सिलेक्ट फोटोग्राफीवरती. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सिलेक्ट फोटोग्राफी कशी करावी, तुमच्या DSLR कॅमेराने, तुमच्या मिररलेस कॅमेराने एक सिलेक्ट फोटोग्राफी कशी करावी हे तुम्हाला दाखवणार आहे. तुमची कॅमेरा सेटिंग काय असेल, एक स्टेप बाय स्टेप तुम्हाला मी पूर्ण प्रोसेस दाखवणार आहे आणि काही रेफरन्स इमेजेस दाखवणार आहे. त्याचबरोबर या शूटसाठी लागणारा जो मॉडेल आहे किंवा जो ऑब्जेक्ट आहे तोही आपण स्वतःच बनवणार आहोत. हा व्हिडिओ तुम्ही एंडपर्यंत नक्की पहा मित्रांनो. या व्हिडिओच्या एंडला मी तुमच्यासाठी स्पेशल अशी टिप दिलेली आहे. ज्या मित्रमैत्रिणींकडे सॉफ्ट बॉक्स नाही आहे ती ही टिप यूज करून तेही एक चांगला सिलेक्ट फोटो काढू शकेल. तर सिलेक्ट फोटोग्राफी म्हणजे काय? तर सिलेक्ट फोटोग्राफी म्हणजे एक सिंपल टर्म आहे. अशी फोटोग्राफी ज्याच्यामध्ये तुमचा जो सब्जेक्ट असतो तो अंडर एक्सपोज असतो, थोडा डार्क असतो आणि तुमचा जो बॅकग्राऊंड आहे तो आपण प्रॉपरली एक्सपोज केलेला असतो आणि इन डिटेल्ड असतो. आता आपण पाहणार आहोत की मी जी थीम सेट केलेली आहे ती मी कशी केली आणि तुम्ही ही एक थीम कशी सेट करू शकता त्याचा एक आपण सॅम्पल बघणार आहोत. आता फोटोग्राफी म्हटली का थीम आली आणि थीम म्हटली की इमॅजिनेशन आलं. की आजच्या या फोटोग्राफी आपली जी थीम आहे ती थोडीफार अशी आहे की एक मुलगी आहे जी हातात फारसे फुगे आहेत आणि त्या फुग्यांबरोबर ती अशी हवेत उडत चाललेली आहे. तर आजच्या या थीमसाठी मी Pinterest.com या वेबसाईटची हेल्प घेणार आहे. आता तुम्ही स्क्रीनवर पाहतात की मी त्या Pinterest.com वरती गर्ल विथ बलून्स असं सर्च केलेलं आहे आणि खाली मला काही रेफरन्सेस दिसलेले आहेत. तर त्यातली ही जी रेफरन्स इमेज आहे ती मी सिलेक्ट केलेली आहे आणि ती मी स्केच करणार आहे. तुमच्या इमॅजिनेशनला थोडं खटपाणी घालण्यासाठी हे अजून काही रेफरन्सेस आहेत. जर तुम्ही तुमच्या डोक्यामध्ये तुमची थीम एकदम प्रॉपरली सेट केली असाल तर जो तुमचा आउटपुट येईल मित्रांनो तो तुम्हाला आणि बाकी सगळ्यांना नक्कीच आवडेल. चला तर पाहूया आजच्या या फोटोग्राफीसाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे ते. तर तुम्ही स्क्रीनवर पाहत असाल तर आपलं जे साहित्य लागणार आहे ते अगदीच घरगुती आहे. तुमच्या घरामध्ये ते अगदी इझिली अवेलेबल असेल. बाहेरून काही तुम्हाला स्पेशली काहीच आणायची गरज नाही आहे. जसं तुम्ही आता स्क्रीनवर पाहतात तो रेफरन्स इमेज जो आहे आपण शोधलेला त्याचा मी स्केच त्या आपल्या कार्ड पेपरवर काढून तो मी प्रॉपरली कट करून ब्लॅक मार्करनी त्याला पूर्ण एक ब्लॅक अशी शेड दिलेली आहे. फायनल इमेज थोडीशी अजून इंटरेस्टेड वाटायला मी त्याच्यामध्ये काही एलिमेंट्स ॲड करणार आहे. तुम्ही स्क्रीनवर पाहतात की मी त्याच्यामध्ये थोडंसं आजूबाजूला तिथे एक गवत वगैरे टाकणार आहे. तर आता आपलं स्केचिंग करून तो कटआउट करून पूर्ण कलरिंग करून पूर्ण तो सेटअप किंवा आपले जे प्रॉप्स आहेत किंवा जो ऑब्जेक्ट आहे जे सब्जेक्ट आहे ते रेडी झालेले आहेत. तर आता आपण पुढे बघू की हा सेटअप कसा करायचा आहे. जसं तुम्ही ते स्क्रीनवर पाहतात आपला सेटअप आता इथे रेडी आहे. मागच्या बाजूला मी माझा सॉफ्ट बॉक्स लावून थोडीशी जागा ठेवून आपला जो सब्जेक्ट आहे किंवा जो मेन ऑब्जेक्ट आहे तो आपल्या त्या क्लिपच्या माध्यमाने त्याला आपण तिथे उभं करूयात. त्याच्या पुढे जसं तुम्ही पाहतात मी इथे गवत अरेंज केलेलं आहे. तुम्ही फक्त एवढीच काळजी घ्यायची आहे की तो तुम्ही सेटअप करणार आहात की तो तुम्ही सीन क्रिएट करणार आहात तो त्या सॉफ्ट बॉक्सच्या बरोबर मध्याला सेट करा. तुम्ही जर पाहत असाल ती मुलगी आपल्याला दाखवायची आहे की ती हवेत उडते आहे त्या फुग्यांसोबत. त्यासाठी फोटोशॉपमध्ये नंतर आपण ते कट पेस्ट करण्यापेक्षा मी जो काळा धागा आपण घेतलेला त्याच्या उपयोगाने मी तिला असा हवेत उडते असा दाखवण्याचा प्रयत्न केला. आता आपण पूर्ण रेडी आहोत. आपली थीम रेडी आहे, आपलं मॉडेल रेडी आहे, आपले कटआउट्स रेडी आहेत, आपला सेटअप रेडी आहे. चला तर पाहूयात सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपली कॅमेरा सेटिंग काय असेल. जसं तुम्ही स्क्रीनवर पाहतात आजच्या या शूटसाठी मी माझा कॅननचं 70D आणि लेन्समध्ये 18-135 यूज करणार आहे. आपल्याला आता तुमचा कॅमेरा मॅन्युअल मोडवर स्विच ऑन करायचा आहे. सगळ्यात पहिलं जे आपल्याला चेंज करायचं आहे तो आपल्याला ISO आहे. ISO आपल्याला एकदम लोवरती ठेवायचा आहे. माझ्या कॅमेरामध्ये लोएस्ट सेटिंग 200 आहे. तुमच्या कॅमेरामध्ये कदाचित 100 असेल किंवा 50 असेल तो सेट करा. सेकंड जे आपण सेटिंग चेंज करणार आहोत ती आपला ॲपर्चर नंबर आहे तो आपण चेंज करणार आहोत F8 वरती. ॲपर्चर नंतर आपण पुढे येणार आहोत आणि चेंज करणार आहोत आपली इमेज क्वालिटी. इमेज क्वालिटी मित्रांनो नेहमी लक्षात ठेवा ती नेहमी रॉवर असली पाहिजे. माझं रेकमेंडेशन असेल की तुम्ही ती रॉ प्लस JPEG नेहमी ठेवत जा.
इकडे मी थोडा व्हिडिओ पॉज करीन आणि मी तुम्हाला एक छोटीशी टिप देऊ इच्छितो. नेहमी आपण जो सेटिंग आहे ती रॉ प्लस जेपेग यासाठी ठेवावी. पहिलं रॉ हा असा एक फॉर्मॅट आहे ज्याच्यामध्ये तुम्हाला एडिटिंगचे ऑप्शन्स खूप काही मिळू शकतात. जेपेग यासाठी का तुम्ही जेव्हा फायनल प्रोडक्ट किंवा फायनल शूट करता आणि जेव्हा तुम्ही घरी आलात, तुम्ही ते पी सीमध्ये ट्रान्सफर केलं किंवा लॅपटॉपमध्ये ट्रान्सफर करून जेव्हा तुम्ही ते फोटो सॉर्टिंग करायला बसता, जर तुमच्याकडे जेपेग फाईल अवेलेबल नसेल तर तुम्हाला ती रॉ फाईल प्रत्येक वेळी ओपन करून ती क्लिअर आहे का नाही, फोकस झाला आहे का नाही हे बघून ते करणं, सॉर्टिंग करणं फार अवघड पडतं. यासाठी नेहमी आपली जी सेटिंग आहे ती रॉ प्लस जेपेगवरच ठेवावी. कधीकधी काय मित्रांनो की आपण शूट संपवतो आणि शूट संपल्यानंतर अचानक असं होतं की क्लायंट आपल्याकडे इमेजेस मागतो, तर त्यावेळी आपण त्याला रॉ इमेजेस देऊ शकत नाही, कारण का त्या आपण जस्ट क्लिक केलेल्या आहेत, आपल्याला माहिती नाही आहे त्यातले कुठले फोटो चांगले आहेत, कुठले फोकसमध्ये आले आहेत नाही आले आहेत. आणि प्लस ज्या रॉ इमेजेस आहेत त्या हेवी असतात, त्या क्लायंटला तुम्ही देऊ शकत नाहीत, लगेच तुम्ही ट्रान्सफर करू शकत नाहीत. तर त्यावेळी या ज्या इमेजेस आहेत त्या तुम्हाला जेपेग फॉर्मॅटमध्ये असल्या तर त्या ट्रान्सफर करायला तुम्हाला क्लायंटची शेअर करायला फारच सोपं पडेल. यानंतर आपला जो मीटरिंग मोड आहे तो आपल्याला सेट करायचा आहे स्पॉट मीटरिंगवरती. व्हाईट बॅलन्स जो आहे तो जो काही तुम्ही ठेवला असाल तो तुम्ही क्लिक करून त्याला आपण सेट करूया ऑटोवर. नंतर जो आपण चेंज करणार होतो ड्राईव्ह मोड आहे किंवा जो शूटिंग मोड आहे, तर मी असं सजेस्ट करीन की तो सिंगलवरच ठेवा, तर तुम्ही एक एक क्लिक करून तो फोटो तुम्ही नीट पाहू शकाल. आता सगळ्यात लास्टला जी आपण सेटिंग चेंज करणार आहोत ती या सिलेक्ट फोटोग्राफीमध्ये सगळ्यात महत्त्वाची सेटिंग आहे आणि ती म्हणजे शटर स्पीड. या फोटोग्राफीमध्ये शटर स्पीड हा एकदम खूप महत्त्वाचा एक रोल प्ले करणार आहे. शटर स्पीड जो आहे तो तुमचा फोटोमध्ये जो ब्राईटनेस आहे किंवा जो तुम्ही लाईट ॲब्झॉर्ब करणार आहात तो कंट्रोल करतो आणि आपल्याला एक वेगळाच रिझल्ट देतो. पहिल्या ऑप्शनमध्ये तुम्ही पाहिलं तर मी तुम्हाला काही माझ्या सेटिंग्स तुम्हाला मी दाखवल्या आणि तुम्ही त्याप्रमाणे तुम्ही त्या आपल्या कॅमेरामध्ये चेंज केलं असाल. सेकंड ऑप्शनमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे की तुम्ही तुमच्या घरच्या घरी जे तुम्ही सेटअप लावलेला आहे तर त्या सेटअपच्या हिशोबाने तुम्ही तुमचा स्वतःचं कॅमेरा सेटिंग कशी ओळखाल किंवा कशी काढाल. तर तुमच्यासमोर मी एक डेमो सेटअप केलेला आहे इथे आणि तुम्ही जे कॅमेराच्या स्क्रीनवरती पाहाल लाईव्ह बोर्डमध्ये मी आपण आहोत, तर खूपच असा ब्राईट अशी एक आपली एक फ्रेम आहे, सगळीकडे पूर्णच ब्राईट झालेलं आहे. तर पहिलं मी आता आय एस ओ चेंज करतो. तर सेमच आहे आपलं, आय एस ओ एकदम लोएस्ट करा. माझ्या कॅमेरामध्ये 200 आहे, ते मी 200 सेट केलेलं आहे. तर थोडासा फरक पडला आहे इमेजमध्ये, तरीही जो आपला खाली जो एक्सपोजर मीटर आहे तो ओव्हर एक्सपोजर दाखवतो आपल्याला. तर आपण एक काम करू, आपण अपर्चर चेंज करूया आणि तो आपण एफेक्ट करूया. तो परत तुम्ही पाहिलात तर थोडासा अजून इफेक्ट पडलेला आहे. आता शटर स्पीड जो आहे तो आपण वाढत जाऊ. आपण 100ला आलो आहोत, तर आता बऱ्यापैकी फरक पडलेला आहे. पण खाली जर तुम्ही पाहाल एक्सपोजर मीटरमध्ये तर थोडासा तो मिडल पॉईंट म्हणजे थोडासा अजून पुढे एक स्टॉप पुढे आहे. तर आपण 100चं थोडंसं वाढवून पाहू काय त्यात फरक पडतो आहे का. तर आपण तो 100चा 125 करून पाहूयात की तो एक्सपोजर मीटर एक्झॅक्टली मध्ये येऊन तो प्रॉपरली एक्सपोजर दाखवतो आहे की नाही. आता आपण हा 125 केला आहे आणि तुम्ही पाहाल तर एक्सपोजर मीटर परफेक्टली आता मिडलला आला आहे, म्हणजे हा आपला पूर्ण एक्सपोजर सेट झाला आहे. तर आपण एक काम करू, एक क्लिक घेऊन पाहूया की फायनल रिझल्ट कसा येतो आहे. आता मी इथे मॅन्युअली आधीच फोकस करून ठेवलेला आहे, त्यामुळे त्याची शार्पनेस आपण पाहू थोडं झूम करून. आता हा इमेज मी पी सीत कॉपी करून आपण त्याचा क्लोजअपच बघूया की हा एक्झॅक्टली चांगला आला आहे की नाही, शार्प आला आहे की नाही. तर थोडंसं याला झूम करून पाहूयात. तर याचे एजेस बघूयात. ते एजेस हे बरोबर एकदम शार्प आलेले आहेत आणि आपण या शूटसाठी आता रेडी आहोत. सो लेट्स स्टार्ट. चला तर मग मित्रांनो, वी आर ऑल सेट. थीम रेडी आहे, सेटअप रेडी आहे, आपला कॅमेराही रेडी आहे. सो लेट्स स्टार्ट क्लिकिंग. मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल
तर नक्की शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. आणि आता बेल आयकनला हिट करायला विसरू नका. तुम्ही आम्हाला फॉलो करू शकता आमच्या इंस्टाग्राम पेजवरती, आमच्या फेसबुक पेजवरती. डिस्क्रिप्शन खाली मी दिलेलं आहे. लवकरच भेटू आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. टिल देन एन्जॉय क्लिकिंग.